नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन सूर्यकांत मुंडे. स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्या मार्फत नवीन ॲड आलेली आहे, कॉन्स्टेबल जी डी 2021. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल क्वालिफिकेशनवर डिटेल आपण डिस्कशन केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंटबद्दल डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी 2 पॉईंट सांगणार आहे. एक स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामच्या रिलेटेडबद्दल. जर स्टेट गव्हर्नमेंटचं लक्षात घेतलं तर MPSC, सरळ सेवा किंवा पोलीस भरती किंवा अदर कोणतीही समजा स्टेट गव्हर्नमेंटची एक्झाम असेल, जर आपण तिथं रिझर्वेशन किंवा कॅटरिंगमधून फॉर्म भरतो, तर तिथं आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट द्यावं लागतं किंवा तिथली इन्फॉर्मेशन द्यावं लागते किंवा रहिवासी झालं, नॉन क्रिमिनल झालं, या गोष्टी द्याव्या लागतात. तर तिथं स्टेट गव्हर्नमेंटचा तो क्रायटेरिया असतो. पण जर एखादा आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचा फॉर्म भरतो, जसं IBPS, RRB किंवा इतर काही एक्झाम असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल किंवा कोणती पण असेल एक्झाम, तर तिथं तुम्हाला स्टेटचं कास्ट लागत नाही विद्यार्थी मित्रांनो. तिथं तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं COBC कास्टचं लागतं. जे विद्यार्थी OBC कॅटेगरीमध्ये आहेत, जसं महाराष्ट्रामध्ये घेतलं OBC, VJNT, NT, DC, हे जे कास्टवाले आहेत, तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये यांचा ग्रुप असतो OBC. तर त्या विद्यार्थी जे समजा जर त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटचा फॉर्म भरायचा असेल, तर त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटचं COBC कास्ट हे काढून घ्यावं लागतं आणि ते तिथे लागू होतं. तुमचं स्टेट गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट तिथं व्हॅलिड नसतं. तर त्यामुळे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं COBC कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यावं लागतं. आणि जे विद्यार्थी समजा ज्यांना EWSमधून फॉर्म भरायचा आहे, त्यांना पण सेंट्रल गव्हर्नमेंटचं EWS हे सर्टिफिकेट काढूनच घ्यावं लागतं विद्यार्थी मित्रांनो. नाहीतर तुम्ही असं करताल की बाबा आपलं स्टेट गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्ही तिथं लावतात, पर तिथं तुम्हाला रिजेक्ट करण्याचे चान्सेस खूप राहतात विद्यार्थी मित्रांनो. तर त्यामुळे ज्या टाईमला तुम्ही आता फॉर्म भरणं अजून सुरू झालं नाही, तर तुम्ही जर आत्ता जर टाकलं ते तुम्हाला 10 दिवसात भेटून जातं ते सर्टिफिकेट. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला तिथं जेव्हा तुम्ही ते COBC किंवा CEWSचं सर्टिफिकेट काढचाल, तर तुम्हाला नाही तिथं नॉन क्रिमिनल लागल, नाही तिथं तुम्हाला कोणतं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तुम्हाला ते ऑल इन वन एक सर्टिफिकेट असतं, जे की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी ते व्हॅलिड असतं. तर तुम्हाला ते एकच सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे आणि 10वीचं मार्कशीट, बस या 2 डॉक्युमेंट तुम्हाला जर असतील तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मॅथ, रिझनिंग आणि सायन्स यांचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम रिलेटेड व्हिडिओ लेक्चर किंवा पाहिजे असतील तुम्हाला, तर तुम्हाला अनअकॅडमीवर रोहित जाधव सर यांचे फ्री लेक्चर तुम्हाला पाहता येतील. तर त्यांच्या ऑल प्लेलिस्टचे लिंक्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही एकदा ते पाहून घ्यावेत. खूप मस्त घेतात. जर त्यांचा एक इन्व्हायटेशन कोड खाली दिलेला आहे, तो इन्व्हिटेशन कोड तुम्ही टाकून त्यांचे ऑल फ्री लेक्चर तुम्ही पाहू शकता. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.